खूप धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवर, श्रोतावर्ग आणि आयोजकांचे धन्यवाद मानते. तसंच गुळगुळीत धोपट मार्ग न निवडता स्वतःची बिकटवाट वहिवाट पादक्रांत करणाऱ्या तिला मी माझी ही आजची कविता समर्पित करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे इवलसं आकाश. परीकथे पलीकडलं वेगळं जग तिला पाहायचं होतं. परीकथे पलीकडलं वेगळं जग तिला पाहायचं होतं. चौकटी बाहेरची एक तिरकी रेग बनून राहायचं होतं. लोकांचा काय विचार करतेस? लोकांचा किती विचार करतेस? मनासारखं घे जगून. ती म्हणायची नक्कल करण्यात अवघा जन्म जाईल. सगळ्यांनी जे केलं तेच आपण का करायला हवं? सगळ्यांनी जे केलं तेच आपण का करायला हवं? अगं दुसऱ्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्याला काय म्हणायचं नवं? ती जशी होती आधीच्या अनंत पिढ्या, आपणही अगदी तसंच व्हायचं का? ती जशी होती आधीच्या अनंत पिढ्या, आपणही अगदी तसंच व्हायचं का? अगं तिचा पिंजरा सोन्याचा म्हणून आपणही तोच घ्यायचा का? स्वतःच्या पंखांवर विश्वास ठेव, स्वतःच्या पंखांवर विश्वास ठेव. सारेच हैराण होती तुझी झेल बघून. ती म्हणायची नक्कल करण्यात अवघा जन्म जाईल. सूर्याचा प्रकाश उसना घेऊन चंद्रासारखं काय मिरवायचं? सूर्याचा प्रकाश उसना घेऊन चंद्रासारखं काय मिरवायचं? तेच ते शेवाळलेले शब्द रोज त्यांनाच काय गिरवायचं? त्यापेक्षा काजवा हो, त्यापेक्षा काजवा हो. तुझा स्वतःचा असेल प्रकाश आणि उजळवून टाक तुझं हक्काचं इवलसं आकाश. त्यापेक्षा काजवा हो, तुझा स्वतःचा असेल प्रकाश आणि उजळवून टाक तुझं हक्काचं इवलसं आकाश. जिंकायला शिक जरा, जिंकायला शिक जरा. सगळंच मिळत नसतं मागून. ती म्हणायची नक्कल करण्यात अवघा जन्म जाईल निघून, अवघा जन्म जाईल निघून.